जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एसपी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे. आजच्या व्हिडिओला तुम्ही आत्ताच एक लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे इथून पुढे अपलोड होणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. त्यासोबत मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आपण मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही अगदी इझिली ते डाउनलोड करू शकता. त्यासाठी क्रोमवरती जाऊन एसपी क्रिएशन YT ही आपली वेबसाईट सर्च करून त्यावरून सर्व मटेरियल अगदी इझिली डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, धमाके लाइक और शेयर ठोक दीजिए. I love you. And first you, I love you. And I love you. ओके, तर मित्रांनो, मी आपल्या अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आलेलं आहे आणि हे अलाइट मोशन मी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. तर spcreationyt.com ही आपली वेबसाईट सर्च केल्यानंतर टॉपलाच तुम्हाला हे ॲप्लिकेशन भेटेल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा टेलिग्रामवरती मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे जे अलाइट मोशन 4 व्हर्जन आहे हे तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करता येईल. तर टेलिग्राम देखील नक्की जॉईन करत चला. त्यावरती देखील खूप सारे नवीन नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलविषयी देत असतो. ओके, सिम्पली तुम्हाला त्या दोन प्रीसेट आहेत. एक आहे बीट बुकमार्क प्रीसेट, दुसरी आहे शेक इफेक्ट प्रीसेट. दोन्ही प्रीसेट वेबसाईटवरती भेटून जातील. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो मित्रांनो डाउनलोड करण्यासाठी मटेरियल. डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे मटेरियल कसं डाउनलोड करावं. एक वेळेस तुम्ही बघत चला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ओके, सिम्पली बीट बुकमार्क प्रीसेट जे आहे ते आपण ओपन करून घ्यायचे आहे. काही सुद्धा नाही, आजचा व्हिडिओ एकदम सोपा होणार आहे. मी सर्व काही तुम्हाला तयार आणि रेडीमेड दिलेलं आहे. फक्त त्यात तुम्हाला फोटो चेंज करायचे आहेत. ओके, सुरुवातीला असा एक इफेक्ट भेटेल, त्याच्यानंतर समोर इथं बीट दिसतील. त्या बीटपासून तुम्हाला प्लसवरती टच करून फक्त तुम्हाला ज्या इमेजेसचा व्हिडिओ बनवायचा ते इमेजेस ॲड करत जायचं. ॲड करून इथून फिल करायचे. फिल्स केल्यानंतर इथून या टाईपमध्ये स्क्रोल वगैरे करून इमेजेस व्यवस्थित ॲडजस्टमेंट करायचे आहेत. ओके मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या मला की आम्हाला बीट देता येत नाहीत. ओके, तर मित्रांनो कसं आहे, बीटचा एक ऑप्शन होता तो निघून गेलेला आहे. पण तुम्हाला बीट देण्यासाठी काय करायचं आहे, समजा या ठिकाणी तुम्हाला बीट द्यायचं तर इथे तुम्हाला एक 9.6 जो नंबर दिसतोय, म्हणजे टाईमलाईन जी आपली दिसते त्यावरती टच करायचं आहे. तुमची बीट आहे ते ॲडजस्ट होईल. ओके, तर त्यानंतर आपले जे इमेज राहिलेले आहेत ते आपण एक एक करून ॲड करून घेऊया. तर मी पटकन जे आपले इमेजेस आहेत ते ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर या टाईपमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फिल स्क्रीन करायचे आहेत. ओके, फिल स्क्रीन यासाठी कारण आपले पूर्ण फुल स्क्रीन HD व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओ आजचा मित्रांनो खरंच पूर्ण बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की तुम्ही एकदम विदाऊट क्वालिटी लॉस होता तुमचा व्हिडिओ स्टेटसला कशा प्रकारे लावू शकता. कारण बरेच लोक बनवतात तर HD पण स्टेटसला लावल्यानंतर एकदम भंगार क्वालिटी करून टाकतात आणि परत विचारतात की कसं करायचं. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, फक्त एडिटर तोच होतो जो व्यवस्थित HD इमेजेस जो स्टेटसला ज्याचा स्टेटस दिसतो त्याचं कारण एकच असतो, तो आपला व्हिडिओ पूर्ण बघत असतो. त्यामुळे जर स्किप करून व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही बघू शकता, पण नंतर तुमचा व्हिडिओ HD मध्ये स्टेटसला लागणार नाही. ओके, त्यामुळे व्यवस्थित आणि काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आपले सगळे इमेजेस जे आहेत ते आपण एक एक करून ॲड करून घेतलेले आहेत. आता ॲड केल्यानंतर इथून पुढचे इमेजेस संपलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी आपला एकच इमेज आपण लावलेला आहे. तर इथून आपण हा इमेज जो आहे तो इथं आपला इमेज द्यायचा राहिलेला आहे तर तो मी देऊन टाकतो. या ठिकाणी हा इमेज आपण ॲड करूया, कारण मी इमेजेस 6 घेतले होते, एक इमेज कमी पडला कुठं बघितलं तर अशा प्रकारे भानगड झालेले. तर या टाईपमध्ये इमेजेस जो आहे तो आपण वाढवून घेऊ आणि या टाईपमध्ये स्क्रोल करून खाली घेऊया. ओके, बघू शकता व्यवस्थित सगळे इमेजेस आपले ॲड करून झालेले आहेत. आता मित्रांनो, सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, त्याच्या आधी बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला प्रीसेटमध्ये शेक इफेक्ट जे आहे त्यातील 1 नंबरचा इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर यायचं आपल्या टेक्स्टमध्ये आपण आलेलो आहे आणि टेक्स्टमध्ये आल्यानंतर सिम्पली 1 नंबरला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बघू शकता या टाईपमध्ये असा तुम्हाला इफेक्ट दिसेल हा. तर याला थोडा चेंज करूया आपण, आपल्याला ट्रान्सफॉर्म वेगळा दाखवायचा आहे. तर या टाईपमध्ये इथं असं खाली आपण येऊ. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं लाईन येते पुढं, तर इथून लाईनच्या ऐवजी आपण लेटर करूया, म्हणजे एक एक शब्द येताना आपल्याला दिसेल. ओके, तर त्याच्यानंतर इथं लेयर आहे तर इथं कंपोनंट करा, म्हणजे एक एक येईल तुमचा पुढं. ओके, खाली इथं तुम्हाला चेंजेस बाकी अल्फा जे आहे ते तुम्हाला सुरुवातीला टेक्स्ट दिसावे की नको. इथं बघू शकता अल्फा वाढवला तर टेक्स्ट आपले दिसतात. ओके, असे डार्क दिसतात. पण अल्फा येता आपण जो आहे तो -0 करायचं आहे. ओके, याने काय होईल, आपले टेक्स्ट जे आहेत ते हळूहळू दिसतील. ओके, तर त्याच्यानंतर इथं खाली वरती स्केल आहे. आता स्केल यासाठी आहे की आपलं हे स्केल म्हणजे आपण इथं पुढं वाढवत जायचं आहे.
तर बघू शकता हे वाढवूया आपण. हे तुम्हाला किती म्हणजे सुरुवातीचं लेटर बघू शकता किती मोठं पाहिजे तितकं तुम्ही स्केल वाढवू शकता. तर मी इथं साधारणतः 9 ठेवतो म्हणजे वरून असं आपल्याला येताना एकदम कडक असा इफेक्ट दिसून जाईल. ओके, तर इफेक्ट बघा कसा तयार झालेला आहे, एकदम खास असा इफेक्ट तयार झालेला आहे. तर सिम्पली आता काय करत जायचं आहे, या इफेक्टमध्ये जाऊन इथून असा हा इफेक्ट आपण कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर फक्त प्रत्येक लेअरवरती जाऊन हा पेस्ट मारायचा. बाकी काही सुद्धा यामध्ये तुम्हाला करायचं नाही, फक्त हा इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. पण अजून व्हिडिओ संपलेला नाही त्यामुळे स्किप करून जाणार असाल तर नंतर पश्चाताप करू नका. त्यामुळे आत्ताच व्हिडिओ बघा, जास्त मोठा नाही होणार व्हिडिओ. तर या टाईपमध्ये इथं आपण पेस्ट केलेले आहेत सगळेच्या सगळे इफेक्ट. तर सगळे इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर या ठिकाणी आता जे आपले इमेजेस आहेत ते इमेजेसवरती पण आपण एक इफेक्ट अप्लाय करणार आहोत. ओके, तर इफेक्ट देखील यात चेंजेस आहेत त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. इथं कॉपी केलेला हा इफेक्ट आपण आणि जे आपले फोटोज आहेत त्या फोटोजवरती हा इफेक्ट आपण पेस्ट करूया. सॉरी. तर मित्रांनो बघू शकता इथे इमेज आहे, या इमेजवरती टच करून इथून आपण हे इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. पण इमेजेस पेस्ट केल्यानंतर देखील एक सेटिंग आहे ते तुम्हाला सांगणार आहे थोड्या वेळात, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर सिम्पली या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण इमेजेस ॲड केलेले आहे तिथे यायचं आहे. प्लसवरती करून तिथून पुढं आपण जे आहे ते आपले लोगोज ॲड करायचे. तर मी दोन्ही माझे लोगो PNG जे लोगो आहेत ते ॲड करून घेतो. आणि मित्रांनो असे लोगो कसे बनवायचे त्यावरती आपण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, 2 व्हिडिओ आहेत. तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथून अशा प्रकारे तुम्ही लोगो जे आहे ते स्वतःचे बनवू शकता, क्रिएट करू शकता. ओके, तर हा लोगो मी या ठिकाणी देतो. जास्त वर द्यायचं नाही बिकॉज वरती मोबाईलचा नॉच असतो त्यामुळे थोडं खाली द्यायचं आहे. आणि त्याच्या सोबतच आपण इन्स्टाचं देखील ॲड करूया. तर मित्रांनो झालेले लोगो ॲड. आता सिम्पली आणखीन एक सेटिंग सांगतो. काही जण जे डेमोमध्ये बघितलं कलर, तर तो कलर तसा करायचा असेल इमेजचा ऑरेंज ट्यून द्यायचा असेल तर इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, या ठिकाणी ऑदर्समध्ये जायचं आहे, चॅनल रिमॅपमधील RGB सिलेक्ट करायचं आहे आणि RGB मधील तुम्ही इथून जे बी आहे तिथे तुम्हाला बी सिलेक्ट आहे तिथे फक्त G करायचं आहे. G केल्यानंतर सिम्पली हा जो इफेक्ट आहे इथून 3 डॉटवरती टच करून कॉपी करायचा आहे आणि कॉपी केलेल्या इफेक्टनंतर प्रत्येक इमेजेसला तुम्ही या टाईपमध्ये पेस्ट करू शकता जेणेकरून तुमचा जो इमेजेस आहे तो ऑरेंज कलरचा ट्यून येईल इमेजला. तर या टाईपमध्ये इमेजला येईल. ओके, तर सगळे इमेजला मी करून घेतो. तर मित्रांनो आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं, व्हिडिओ रेझोल्यूशन 1080 पिक्सेल ठेवायचे, कोडेड हे सिलेक्ट करायचं आहे, फ्रेम रेट 30 ठेवायचं, फुल ठेवायचं इथं आणि क्वालिटी जी आहे ते 12 MBPS ठेवायची. ओके, आणि त्यानंतर जर एक्सपोर्ट केला व्हिडिओ तर आता एक्सपोर्ट होताना देखील साईज कमी होते आणि कॉम्प्रेस पांढरा जो व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे स्टेटसला लावल्यानंतर क्वालिटी खराब होते. तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघा आणि नंतर स्टेटसला ठेवून बघा, तुमचं क्वालिटी एकदम HD मध्ये. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.